साहेबाला गेलो. हॅलो गाइस, वेलकम टू माय युट्यूब चॅनल आदर्श आरवी मस्ती ब्लॉग, अर्थातच AAMV. मी आदर्श, ही माझी छोटी बहीण आरवी. हाय गाइस. तर तयारच ना मित्रांनो, आदर्श आणि आरवी घेऊन आले आता धमाल ब्लॉग. मित्रांनो, हे आहे महापुरुष मंदिर. हे एक जागृत देवस्थान आहे. हे मंदिर वाघेरी डोंगराच्या पायथ्याशी अतिशय सुंदर, नयनरम्य आणि शांत वातावरणामध्ये उभारले आहे. या मंदिराच्या बाजूला एक वाहत्या पाण्याचा ओढा वाहतो. त्यामुळे वाहत्या पाण्याचा आवाज आणि पक्ष्यांच्या किलबिलाटामुळे येथील वातावरण अजूनच आल्हाददायक बनलेले आहे. मित्रांनो, या मंदिरामध्ये मी माझ्या सबस्क्रायबरांच्या सुखासाठी व आरोग्यासाठी गाराणे घालणार आहे. तर चला मित्रांनो, आता तुम्हाला मंदिर दाखवतो, पण त्याच्या आधी तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवतो. या आरवी फुलं काढ. दोन काढ. इकडे छोटीशी बाग आहे. आरवी तिकडचे सर्व फुलं काढ. दोनच काढ. आता तुम्हाला दाखवतो डोंगर. चला मित्रांनो, ही मंदिराची पाचवी बाजू आहे. इकडे काजू आहेत, आंबे आहेत, डोंगर सुद्धा आहे मोठा. तर आता पुढे जाऊया. इकडे खूप मोठं वडाचं झाड आहे. इकडे वटपौर्णिमाला सगळी बाई वडाची पूजा करतात. चला आता मंदिर दाखवतो तुम्हाला. इकडे आलो. हे बघा, इकडे मंदिर आहे. इकडे तुळस आहे. आतमध्ये होतं तुम्हाला. मित्रांनो, मी आता मंदिरात आलो आहे. आता काही क्षणातच मी इथे गाराणे घालणार आहे, पण त्याआधी थोडी साफसफाई करून घेऊया. हे बघा मित्रांनो, आमची छोटी आरवी सुद्धा मला साफसफाई करायला मदत करते. शाबास आरवी.
मित्रांनो, साफसफाई झाली, आता गारणे घालायला सुरुवात करतो. मी युट्यूबर आहोत. माझे झालेले सबस्क्रायबर आणि माझ्या होणारे सबस्क्रायबर त्यांच्यासाठी मी तुझ्याकडे गाणं घालून दिले असं त्यांना आरोग्य, धन, सुख, समृद्धी दिले माझ्या सबस्क्रायबरवर आणि त्यांच्या परिवारावर कोणी खटाखटा हल्ला असा, ड्रायव्हरला हल्ला असा, तर तुझ्या सामर्थ्यात बाळाचा एक बळी करून त्याच्यावरची पिढा दूर कर रे तसंच त्यांच्या आरोग्याकडे, त्यांच्या कामधंद्याकडे, नोकरी व्यवसायाकडे, पोराटोरांकडे, घरावासांकडे, अभ्यासाकडे, तसा जरी सगळ्यांचा जीव जिथे अडकलो असा त्या मोबाईलला तुझं लक्ष असू दे रे महाराजा. तसंच जेव्हा माझ्या सबस्क्रायबर कडून काही चूक अपराध झालो असा, तू त्यांना विसर पडलो असा किंवा वाढवडिलांच्या पूर्वजांचा विसर पडलो असा, तरी बाराबाराचा एक घटक करून माझ्या सगळ्या सबस्क्रायबरांना माफ कर रे आणि जे माझे व्हिडिओ बघतात त्यांनी आजपर्यंत चॅनल सबस्क्राईब नाही करून तर त्यांना चॅनल सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करूची बुद्धी दिली रे आणि तुझी नावकीर्ती करून घे रे तर मंडळी कसं घातल्या गारेना परा घातले मा तर आता पटकन चॅनलला सबस्क्राईब करा बघूया. देव तुमचा भला करतो, माझा भला करतो.